अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। भुसावळ नगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे शहरात घाणीचे साम्राज्य पसरले असून रोगराई वाढली आहे। त्यामुळे डेंग्यू रोगाची लागण झाल्याने 4 तरुणांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप जनआधार पार्टीचे नगरपालिकेचे गटनेते उल्हास पगारे यांनी केला आहे। शहरातील त्वरित उपाययोजना करण्यात यावी या मागणीसाठी आज जनआधार पार्टीच्या वतीने प्रांताधिकारी रामसिंग सुलाने व मुख्याधिकारी करुणा डहाळे यांना निवेदन देण्यात आले। आंदोलनकर्त्यांनी नगराध्यक्ष मुर्दाबाद, मुख्याधिकारी मुर्दाबाद, हुकुमशाही नहीं चलेगी नहीं चलेगी अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला। डेंग्यूच्या आजाराने निधन झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली। यावेळी नगरसेवक संतोष चौधरी, दुर्गेश ठाकूर, माजी उपनगराध्यक्ष आशिक खान, शेर खान आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। डेंग्यू सारखे आजार मुक्त झालेच पाहिजे, डेंग्यू शहर मुक्त झालेच पाहिजे, डेंग्यू मुक्त शहर मुक्त झालेच पाहिजे, मुक्त शहर झालेच पाहिजे, मुक्त शहर झालेच पाहिजे। अवेळी पावसामुळे होते, पण नागरिकांनी जर दक्षता घेतली, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली, तथापि नगर परिषदचा आपला वैद्यकीय रुग्णालय हे सक्षम आहे, तिथे पुरेसा मेडिसिनचा साठा आहे, तिथे त्यांनी संपर्क साधावा असे मी सगळ्यांना आवाहन मिळून नगरपालिकेवर जो मोर्चा काढला आहे आणि माननीय मुख्याधिकारी साहेब व माननीय प्रांताधिकारी साहेबांना आम्ही निवेदनाद्वारे विनंती केली आहे की आपण त्वरित या गोष्टीकडे लक्ष द्यावे, अन्यथा शहरात जन आक्रोश असेल त्याला सर्वस्व जबाबदार आपण राहत एवढी आम्ही मागणी। डेंग्यूमुळे 10 जण दगावलेले आहे आणि आता पण 20 ते 25 जण भुसावळ शहरामध्ये, जळगाव शहरामध्ये 20-25 जण असे ऍडमिट केलेले आहे, त्यांची पण परिस्थिती खूप खराब झालेली आहे, आता त्यांची तब्येत खराब आहे, आता ह्या बाईंचा मुलगा वाढलेला आहे। मला हे सांगा, तुम्ही नगरसेवक आहे तर भुसावळ नगरपालिकेमध्ये उपचार होत नाही का? भुसावळ नगरपालिकेमध्ये उपचार झाले असते तर डेंग्यूचे डास आपल्याकडे भुसावळमध्ये आलेच नसते। का बरं, याचं कारण काय? सफाई होत नाही आहे, पाणी 15 दिवसातून एक वेळा येत आहे, त्याच्यामुळे 15 दिवसाचा पाण्याचा साठा करून ठेवावा लागतो आणि शुद्ध पाण्यामुळे डेंग्यूचे त्रास होत आहे। मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की नियमित दररोज पाणी गरज आणि फवारणी चालू आहे, त्याबद्दल आपण काय म्हणतो? मुख्याधिकारी मॅडम कधी पाहायला आले असत्या भुसावळ शहरामध्ये तर सफाई झालेली असती। मुख्याधिकारी मॅडम 15 दिवसातून, महिन्याभरातून नगरपालिकेत येत आहे तर वार्डांमध्ये केव्हा येणार आहे? जेही फवारणी लोक करताय ते सो खर्चातून करताय, हे प्रशासन एक प्रकारे पूर्ण भूलथापा मारतंय, लोकांची दिशाभूल करताय आणि लोकांसोबत अन्याय करताय, त्या अनुषंगाने आज आम्ही हा या ठिकाणी मोर्चा काढलेला होता। धूळ फवारणी केली आहे भुसावळ शहरात? बिलकुल नाही, धुरावणीची फवारणी भुसावळ शहरामध्ये वारंवार सांगून सुद्धा त्यांनी आजपर्यंत केलेली नाही। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।